ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स, नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 43. ची बातमी आपण पाहतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत हे आता नॉट रिचेबल मिळत आहेत. उदय सामंत गुवाहाटीला जाण्यासाठी बाहेर पडल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून हाती येते. उदय सामंत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री यांचा मोबाईल नॉट रिचेबल येतोय. उदय सामंत हे शिंदे गटामध्ये सामील होण्याची शक्यता वर्तवली जाते. महत्त्वाची बातमी, एकीकडे आमदार वैभव नाईक यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी स्वागत केलं जात आहे, कारण ते शिंदे गटामध्ये सामील झाले नाहीत आणि पक्षाशी एकनिष्ठ राहिलेत. म्हणून शिवसैनिकांच्या वतीनं एका बाजूला त्यांचं स्वागत केलं जात असताना दुसऱ्या बाजूला मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले उदय सामंत यांचा मोबाईल हा नॉट रिचेबल येतोय. उदय सामंत गुवाहाटीला जाण्याकरता रवाना झालेत अशी माहिती देखील सूत्रांकडून हाती येते. उदय सामंत हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तर रत्नागिरीचे आमदार आहेत आणि उदय सामंत आताच्या घडीला शिंदे गटामध्ये सामील होतील अशा पद्धतीची माहिती ही सूत्रांकडून हाती येते. अत्यंत महत्त्वाची आणि ब्रेकिंग न्यूज ही समजली जाते, कारण की सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्रीच हे शिंदे गटामध्ये सामील होणार असतील तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूणच शिवसेना पक्षाच्या संघटनेला कशा पद्धतीनं या पुढील काळात मार्ग मिळणार आहे हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले उदय सामंत यांचा फोन सद्यस्थितीमध्ये नॉट रिचेबल येतोय. आपण पाहतो कोकणशाहीच्या स्क्रीनवर अत्यंत महत्त्वाची आणि एक्सक्लुझिव्ह अशी ही ब्रेकिंग न्यूज. ब्युरो न्यूज कोकण. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.